सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये अनेक कोकणाविषयी असेल किंवा पर्यायाने सिंधुदुर्गाविषयी अनेक मुद्दे येत आहेत। महत्त्वाचा एक मुद्दा आहे सिंधुदुर्गाविषयी, तो म्हणजे आरोग्याचा मोठा प्रश्न जटिल झालेला आहे आणि त्याबद्दल माझ्यासोबत आहेत आत्ता आपले मंत्रीसाहेब रवींद्र चव्हाण साहेब आहेत आणि त्यांनीसुद्धा हा आरोग्याच्या प्रश्नाविषयी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी याबाबत बोलणार आहोत। नमस्कार साहेब, आरोग्याचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे सिंधुदुर्गातील आणि आपणसुद्धा याविषयी विधिमंडळात बरेचसे प्रश्न मांडलेले आहेत, याबद्दल आपण काय सांगू? हे आपण सर्वांना माहीतच आहे, सिंधुदुर्ग जिल्हा हा ग्रामीण आणि असा असणारा जिल्हा आहे। इथे असणाऱ्या सर्व PSC सेंटर्स असतील, ग्रामीण छोट्या छोट्या रुग्णालयांमध्ये किंवा ग्रामीण रुग्णालय जे आहेत त्या रुग्णालयांमध्ये डॉक्टर्स आणि डॉक्टर्सची असणारी कमतरता हा सर्वात मोठा असणारा विषय आहे। संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढी औषधं ही उपलब्धता असली पाहिजे, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तेवढी औषधं उपलब्ध होणं हे आवश्यक होतं। ते सर्व ठिकाणी औषधं उपलब्ध आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो की आपण सर्वजणांनी डॉक्टर्सची जी कमतरता आहे ती भरून काढता आली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्हीही प्रयत्न करतो आहे, शासनही त्यामध्ये प्रयत्नशील आहे। परंतु ग्रामीण भागांमध्ये डॉक्टर्सची कमतरता खरं तर सरकारसमोर असणारा सर्वात मोठा प्रश्न आहे, याची मलाही कल्पना आहे। परंतु आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे। पूर्वीचं असणारं सिव्हिल हॉस्पिटल जे आहे ते त्याला अटॅच करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याही ठिकाणी ज्या गैरसोयी होत होत्या त्या संदर्भातही बऱ्याच वेळेला बैठका घेऊन त्यामध्ये सुधारणा कशा करता येऊ शकतील या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी जे करायला हवं, आवश्यक ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या उपाययोजना आपण करत असतो। आणि खऱ्या अर्थाने तिथला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा डॉक्टर्सची कमतरता लक्षात घेता आपल्याला लक्षात येत असेल की आपण त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने काही PSC सेंटर्समध्ये जवळजवळ 10 ठिकाणी आपण स्वतःचं टेलिमेडिसिनच्या माध्यमातून एक नेटवर्क उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे। त्यामध्ये बऱ्याच अंशी यश येत आहे। टेलिमेडिसिनच्या माध्यमातून तिथे असणारे जे रुग्ण येतात त्या रुग्णांची तपासणी केली जाते आणि त्यांना जर तज्ज्ञ डॉक्टरांचा जर सल्ला हवा असेल तर तो तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्लाही टेलिमेडिसिनच्या माध्यमातून आपण घेतो आणि त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते उपचार केले जातात आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने यश यायला सुरुवात झाली आहे। खरं तर त्याचा प्रचार आणि प्रसार होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये यामध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत किंवा आरोग्याच्या ज्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजेत त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो। मुंबई गोवा महामार्गाचा जो शिवधनुष्य पेलण्याचं काम आपण केलेलं आहे आणि आपल्या काळात अधिक गतीने काम ते सुरू झालेलं आहे। प्रश्न असा होता की आपल्या कार्यकाळात हे संपूर्ण काम पूर्ण होईल का आणि आता सध्या कामाची स्थिती काय? आपल्याला माहीत आहे की त्यामध्ये मुंबई गोवा जो हायवे आहे त्याची सिंगल लेन जी आहे ती पूर्ण झालेली आहे। सिंधुदुर्गामध्ये 100% काम राजापूरपर्यंत हे पूर्ण झालेलं आहे, पण आणि पुढचा जो पट्टा आहे त्या पुढच्या पट्ट्यामध्ये पनवेलपासून रत्नागिरीच्या ह्या सर्व भागांमध्ये असणारी सर्व पॅकेज त्याचं सिंगल लाईनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि डबल लेन म्हणजे पनवेलपासून सुरू होणारा जो इंदापूरपर्यंतचा भाग आहे त्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतरचा जो कासू ते पुढचा असणारा जो टप्पा आहे जो 42 किलोमीटरचा आहे त्यामधलं सुद्धा 12 ते 14 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि जानेवारी एंडिंगपर्यंत तेही काम हे पूर्ण होईल अशी एक सर्वसाधारणपणे आमचा अंदाज आहे आणि पुढचंही काम मॅक्स टू मॅक्स सर्व ठिकाणी एप्रिल महिन्याच्या अगोदर कसं पूर्ण होईल या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न सुरू आहेत। बँकेच्या आणि वित्तीय संस्थांच्या बऱ्याच अडचणी या संदर्भात होत्या, परंतु गडकरी साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये 2-3 वेळेला या संदर्भातल्या बैठका घेऊन त्याही प्रॉब्लेम्स कॉन्ट्रॅक्टर्सचे असणारे पेमेंटच्या संदर्भातले असणारे बँकांकडे, कारण हा प्रचंड रस्ता जो आहे तो BOT तत्वावरती असणारा रस्ता आहे, त्यांना फायनान्स जे आहे ते पूर्ण वित्तीय संस्था ज्या करत असतात त्यामुळे त्याही दृष्टिकोनातून काही इश्यूज जे होते ते इश्यूजसुद्धा आता पूर्णत्वाच्या दिशेने जायला सुरुवात झाली आहे। त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की ब्रिज जे आहेत ते ब्रिज ज्यांचं ऑडिट करणं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे मोठे ब्रिज जे आहेत
त्याला जवळजवळ 1 वर्ष अजून लागेल की ते मोठे ब्रिज कंप्लीट व्हायला. छोटे जे ब्रिज आहेत ते सुद्धा एक मे महिन्याच्या अगोदर कसे पूर्ण होतील त्यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. परंतु मॅक्स टू पॅक्स काम जे आहे ते काम लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या दिशेने, म्हणजे या 2024च्या अगोदर, एप्रिल महिन्याच्या अगोदर, पावसाच्या अगोदर कसं पूर्ण व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून नियोजनबद्ध असा कार्यक्रम आखलेला आहे. आणि डे टू डे या संदर्भातल्या बैठका घेऊन त्याच्या कामाची गती किती आहे किंवा किती गतीने ते चाललं आहे, काही अडचणी आहेत का, या सगळ्या गोष्टीचा आम्ही रोज पाठपुरावा करतो. जो मुंबई गोवा महामार्गाचा जो प्रश्न आहे तो निश्चितच एप्रिलपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्याच कार्यकाळात या संपूर्ण सिंधुदुर्ग आपला जो महामार्ग आहे याला गती मिळालेली आहे. आणि त्यांनीसुद्धा विश्वास व्यक्त केलेला आहे की ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून एप्रिलपर्यंत हा महामार्ग पूर्ण करण्यात येईल. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.